सर्व शेतकरी मैत्रिणी आणि मित्रांचं डिजिटल शेती शाळेत स्वागत आहे। दोस्तो, काय म्हणताय? कसं चाललंय? पाऊस पाणी बरं झालंय ना? आणि आपलं सोयाबीनचं पीक वाढतंय ना व्यवस्थित? इतपातूर तर समजा ठीक चाललंय सर, पण हिथून पुढे पावसानं दगा दिला नाही म्हणजे जमलं बघा। काळजी करू नका अक्का, कारण या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकाच्या पाणी व्यवस्थापनाविषयीच जाणून घेणार आहोत। दोस्तो, खरीप हंगामात कोणतंही पीक केलं की आपल्याला वाटतं पावसाच्या पाण्यावर पीक येऊन जाईल। कधी कधी पाऊस योग्य प्रमाणात व वेळेवर झाला तर उत्पादनही चांगलं मिळतं, पण नेहमीच असं घडत नाही। पिकाला योग्य वेळी पुरेसं पाणी न मिळाल्याने पाण्याचा ताण बसून उत्पादनात घट होते। आता असं होऊच नये म्हणून काय करता येईल का? नक्कीच करता येईल। यातील काही उपाययोजना बाबतीत आपण पेरणी या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेलीच आहे। जसं की सोयाबीनची पेरणी सलग 2 ते 3 दिवसात 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यावर किंवा जमिनीत 6 इंच खोलीपर्यंत ओलावा निर्माण झाल्यावर जमीन वापशावर आल्यावरच करावी। यावेळी पेरणी केल्यास बीजाला योग्य प्रमाणात पाणी मिळून ते उगवून येण्यास मदत होते। याचबरोबर आपण हेही पाहिलं की बीबीएफ यंत्राने पेरणी केल्यास गादी वाफेत तयार होऊन त्यात पाणी दीर्घ काळापर्यंत टिकून राहते व ते पिकांना उपलब्धही होते। म्हणून या गोष्टीकडे तर विशेष लक्ष दिलंच पाहिजे। आता एकदा पीक उगवून आलं की त्याला पावसाच्या भरोशावर सोडून दिलं तर चालेल का? असं कसं चालेल? या हवामानाचा आता काहीच भरोसा राहिला नाही। पार खेळखंडोबा झालाय। भर उन्हाळ्यातच पाऊस पडतो आणि पावसाळ्यात लख होऊन। पाऊस बी कधी बदाबदा कोसळून समजा चिखल करन आणि कधी नुसताच गरगर आवाज करून महिनाभर दांडी मारन, काही सांगता येत नाही। त्याला काय म्हणतात ते इंग्रजीत? क्लायमेट चेंज। सगळा रंग बदलू कारभार। अशात पिकासाठी लय लय जीव जळतो सर। अगदी पॉइंटाचा मुद्दा बोललात तुम्ही। क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदल। याचा फटका सगळ्या जगालाच बसतोय, आपली त्यातून सुटका नाही। म्हणून आपले पीक आपल्याला सर्वस्वी पावसाच्या भरोशावर सोडून अजिबात चालणार नाही। नुकसान टाळून भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी सोयाबीनच्या पिकाला योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी हे मिळायलाच हवे। म्हणूनच पूर्णतः पावसावर अवलंबून न राहता वेळ पडलीच तर संरक्षित सिंचनाची सोय देखील आपल्याला नक्कीच करून ठेवायला हवी। आता संरक्षित सिंचन म्हणजे नक्की काय? काय असतं? पिकाच्या वाढीच्या काही विशिष्ट टप्प्यावर पिकाला पाण्याची अत्यंत आवश्यकता असते। यावेळी पाण्यासाठी सर्वस्वी पावसावर अवलंबून न राहता आवश्यक तेवढे पाणी आधीच संरक्षित करून ठेवणे व वेळ पडल्यास पिकाला देणे यालाच संरक्षित सिंचन असे म्हणतात। तर दोस्तो हो, चला आता सोयाबीन पिकाच्या वाढीच्या नक्की कुठल्या टप्प्यावर संरक्षित सिंचनाची आवश्यकता असते ते जाणून घेऊया। सोयाबीनला त्याच्या वाढीच्या 3 अवस्थेत पाण्याची अत्यंत आवश्यकता असते। त्यापैकी पहिली अवस्था पिकाला फांद्या फुटतानाची अवस्था, म्हणजेच पेरणीनंतर साधारण 30 ते 35 दिवसांनी। दुसरी अवस्था पीक फुलोऱ्यात असताना, म्हणजेच पेरणीनंतर 45 ते 50 दिवसांनी। आणि तिसरी अवस्था पीक शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना, म्हणजेच पेरणीनंतर 60 ते 65 दिवसांनी। हे एकदम बरोबर सांगितलं सर। सोयाबीनचं रोपटं जसं वाढत्या लेकीवानीच आहे की नाही, मग तिच्या वाढीच्या काळात बाळणपणाच्या काळात तिला हवं नको ते बघायला हवंच की। बरोबर आहे अक्का तुमचं। तर दोस्तो, पिकाच्या वाढीच्या या 3 टप्प्यावर जर योग्य प्रमाणात पाऊस पडला तर मग टेन्शनच नाही। पण जर या काळात पावसात खंड पडला आणि पिकाला पाणी मिळाले नाही तर सोयाबीनच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येते।
एवढेच नाही तर पिकाला पाण्याचा ताण बसला की ते अशक्त होते, त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि मग अशा कमजोर पिकावर चोहोबाजूनी कीटक हल्ला चढवतात. या पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव वाढतो. तसेच रस शोषणाऱ्या किडींचा, पाने खाणाऱ्या आळ्यांचाही उपद्रव वाढतो. म्हणून हे सर्व टाळण्यासाठी संरक्षित सिंचन महत्त्वाचे ठरते. आता संरक्षित सिंचन कसे देता येईल, चला बघूया. यासाठी जर आपण ठिबक संच वापरला तर अतिउत्तम. ठिबकमुळे पाण्यात तर बचत होतेच, त्याचबरोबर जमीन वापशावर राहून पिकांना अन्नद्रव्य व पाणीही सहज उपलब्ध होते. म्हणून ठिबक संचाच्या वापरालाच प्राधान्य द्यावे. परंतु दोस्तो, ठिबक संचाचा वापर हा पाट पाण्यासारखा अजिबात करू नये. म्हणजे ठिबक लावलं आणि त्याद्वारे शेतात चिखल होईपर्यंत पाणी दिलं असं अजिबात करू नये. जमीन फक्त वापशावर येईल एवढंच पाणी द्यावं. मित्रमैत्रिणींनो, ठिबक संचाचा वापर केल्याने काय फायदे होतात? जमीन वापशावर असणे म्हणजे नक्की काय? ती वापशावर आहे की नाही हे कसं ओळखावं? ही सर्व माहिती आम्ही आमच्या ठिबक सिंचनाचे फायदे या फिल्ममध्ये दिलेले आहे, ती नक्की पहा. आता दोस्तो हो, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की खरीपातील 3 ते 3.5 महिन्याच्या सोयाबीनच्या पिकाला कशाला उगीच ठिबक संच बसवायचा, पाऊस तर असतोच की. मित्रमैत्रिणींनो, इथं लक्षात घ्या, पाण्याच्या बचतीबरोबरच ठिबकचे इतरही अनेक फायदे आहेत. जसं की ठिबकद्वारे आपल्याला जीवामृत पिकांना अगदी सहज देता येते. याचबरोबर ठिबकने पाणी इकडे तिकडे पसरत नसल्याने तणही आटोक्यात यायला मदत होते. म्हणून तुमच्याकडे जर जुना ठिबक संच असेल तर तो नक्की बसवावा. आता तुम्ही जर BBFने पेरणी केली असेल तर शेतात गादी वाफे तयार झाले असतील. या गादी वाफ्यामध्ये पाणी सहज पसरते. म्हणून एका वाफ्यावर जर सोयाबीन पिकाच्या 3 ओळी असतील तर ठिबकची 1 लॅटर पुरेशी आहे. आणि जर 5 ते 6 ओळी असतील तर अशा वेळी 2 लॅटरल पुरेशा आहेत. आता जर तुमच्याकडे ठिबक संच नसेल तर तुम्ही सोयाबीनसाठी तुषार सिंचनाचा सुद्धा वापर करू शकता. आणि जर काही कारणास्तव तुमच्याकडे ठिबक संच व तुषार संच यापैकी काहीही नसेल तर मात्र पाट पाण्याने संरक्षित सिंचन द्यावे लागेल. पाट पाणी देताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, रुंद वाफा सरी पद्धतीत फक्त सऱ्यामध्ये पाणी सोडा. सरीतील पाणी वाफा आपोआप शोषून घेईल. सगळा वाफा पाण्याने भरू नका. आलं लक्षात? समद लक्षात आलं सर. पण एक प्रश्न आहे, अहो पाणीच नसल तर संरक्षित सिंचन देणार तरी कुठून? आडतच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? आणि हिरीतच नाही तर ठिबक मध्ये तरी कुठून येणार? शंका बरोबर आहे अक्का, पण प्रत्येक परिस्थितीतून मार्ग हा काढायलाच हवा. या परिस्थितीत काही गोष्टी नक्कीच करता येण्यासारख्या आहेत. पहिली म्हणजे जमिनीत आहे ते पाणी आपल्याला वाचवायला हवे. म्हणजे बघा, जमिनीतील भेगा तसेच छिद्रे यातून जमिनीत मुरलेल्या पाण्याचं सतत बाष्पीभवन होऊन ते नाहीसं होत असतं. हे कसं टाळता येईल? तर यासाठी पिकाच्या आजूबाजूला आपल्याला पिकांचे अवशेष, पालापाचोळा यांचे आच्छादन करता येईल. यामुळे बाष्पीभवनाचे प्रमाण कमी होईल. याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे कोळपणी. आता तुम्ही म्हणाल, पाणी व्यवस्थापनामध्ये कोळपणीचं काय महत्त्व? जेव्हा आपण कोळपणी करतो तेव्हा तण तर नाहीसे होतेच, पण त्याचबरोबर मातीतील लहान छिद्रे तसेच भेगासुद्धा बुजतात. त्यामुळे बाष्पीभवन कमी होण्यास मदत होते आणि माती भुसभुशीत झाल्याने त्यात हवा खेळती राहून पिकांना त्याचा फायदाही होतो. आणखी एक उपाय म्हणजे विद्राव्य खतांचा वापर. समजा पावसात खंड पडला आणि पाण्याची कमतरता असल्यास आपण पिकांना 13-0-45 म्हणजेच पोटॅशियम नायट्रेट 1% किंवा मॅग्नेशियम कार्बोनेट किंवा ग्लिसरॉल 5% यासारख्या अँटी ट्रान्सपरंट रसायनांची फवारणी दिली तर पिकाच्या आतील पाणी टिकून राहण्यास मदत होते व पीक 10 ते 15 दिवस तग धरून राहू शकतं.
आता लक्षात घ्या, जर तुमच्याकडे संरक्षित सिंचनाच्या फक्त 2च पाळ्या होतील एवढंच पाणी शिल्लक असेल तर ते नक्की कधी द्यावं? तर पहिले पाणी पीक फुलोऱ्यात असताना व दुसरे शेंगा भरण्याच्या अवस्थेत द्यावं. आणि जर पाण्याची फक्त 1च पाळी होईल एवढंच पाणी असेल तर ते पीक फुलोऱ्यात असताना द्यावं. असे केल्याने पीक तग धरून राहण्यास मदत होते. आलं लक्षात? हे लक्षात आलं सर. जवळ आहेत तेवढे सगळे उपाय करून पाहू माणसानं. बाकीचं तो काळा इठोबावरून पाहतोच आहे. पण सर, मला एक विचारायचं होतं, नेहमी पाऊस कमीच पडल असं नाही. कधी कधी एकाच दिवसात बदाबदा पाऊस कोसळून समदे शेतात चिखल करतो. त्याचं काय करायचं? बरोबर बोललात अक्का तुम्ही. अतिवृष्टी झाली तर पिकाचे मोठे नुकसान होऊ शकते. यावरचा एक मस्त उपाय म्हणजे BBFने पेरणी करणे. पेरणी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे BBFने पेरणी केल्यामुळे काय होतं की पिकाच्या काही ओळीनंतर सऱ्या काढल्या जातात. या सरीतून गरजेइतकं पाणी जमिनीत मुरते सुद्धा आणि अतिरिक्त पाणी शेताबाहेर काढायला मदतही होते. त्यामुळं पेरणी ही शक्यतो BBFनेच करावी. आता जर तुमच्याकडे BBF पेरणी यंत्र नसेल तर अशा वेळी पेरणी करताना 6 ओळीनंतर 1 ओळ मोकळी सोडा आणि सोयाबीनचं पीक उगवून आल्यानंतर या मोकळ्या सोडलेल्या ओळीत एक मृतसरी तयार करा, जेणेकरून अतिवृष्टी झाल्यास अतिरिक्त पाणी या मृतसरीच्या माध्यमातून शेताबाहेर काढणं सोपं जाईल. तर दोस्त हो, अतिवृष्टीचा धोका लक्षात घेऊन शेतात साचलेले पाणी शेताला, मातीला नुकसान न पोचवता शेताबाहेर काढता येईल अशी उपाययोजना पेरणीच्या वेळीच जरूर करून ठेवावी. या तर झाल्या पेरणीच्या वेळी करून ठेवायच्या उपाययोजना. पण आता तर ती वेळ निघून गेली. आता शेतात पाणी साचलं तर काय करायचं? शेतात पाणी तसंच राहू दिलं तर पिकांचे नुकसान होईल. म्हणून तुमच्या सोयीनुसार शेताला, मातीला कमीत कमी धोका पोचवून हे अतिरिक्त पाणी शेताबाहेर काढण्याची योग्य ती व्यवस्था करावी. आलं लक्षात? चला, या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो त्याची उजळणी करूया. पिकाला योग्य वेळी पाणी न मिळाल्याने पिकावर ताण पडून उत्पादनात घट होते हे आपण पाहिलं. संरक्षित सिंचन म्हणजे नक्की काय आणि ते का महत्त्वाचं असतं हेही आपण बघितलं. सोयाबीनसाठी पिकाच्या वाढीच्या कोणत्या टप्प्यावर पाण्याची अत्यंत आवश्यकता असते हेही आपण जाणून घेतलं. आणि संरक्षित सिंचन कसे देता येईल याबाबतही आपण माहिती घेतली. आणि शेवटी जमिनीतील पाण्याचे बाष्पीभवन कमी करण्याच्या वेगवेगळ्या उपाययोजना सुद्धा आपण जाणून घेतल्या. तर मित्रमैत्रिणींनो, आता आपल्या सोयाबीन पिकाला योग्य वेळेवर, योग्य प्रमाणात व योग्य पद्धतीने पाणी द्या आणि मग टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.